বড়ি দাম নাই বিল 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 টুটলু টুটলু सकाना डोका डोक एक बार रानू गुड़ा ना भयंकर दखते नहीं पुरे गला गुलचा गुलचा गोटिया ना या तर गुलचा कान हिचा ये जोंदावाडी वाट जाओ नहीं जाओ फादाबाट टोकाओ फादा हाय पट लोक ना ए पट जाओ ए पट आसला हे नाही आला उकरी आला ए दका ना आता लोक भूख बोल ना ना सोय फोन करना पूर्ण असी ये केला बोल काका तिथे जेरा दंडी हां ए पट देने गेला काय जोंदा नाही पट गेला हे गुलचाम जाना ए फिर गुलचाम जाना गुलचा खाना सब गुलचा नाही एवढं ठेवा नाही एसी एसी नाही डोगाय बकातिया ना डोगाय बकातिया हाजी बहारला मग जा गुलचा मग खातो मामा मारला ते एमनी के एक मोर चिंतरा करेला आमचे दू लोग से सुनो आव संगे दू पाट करू आम्ही ऊपरे ते जागा नाही किती हाल ना बाकी देखो कैसे लगाते जाना जा गुलचा काम जा अरे जा ना गुलचा काम जा काम जा तू खट्टा सी हां से ना ऐसी लगे दगाई बनाए रहता तिले अजी आसी ये लाठी कान नहीं आ कोनी ये पक ना वीडियो हरावा वे वडे आला लगा लेता आला चकला वगैरे साधा वाटा ढंगढंगान असो ढंगढंगान एदी वाटायचे दे पुढे आशेर हे वाट आर किंदरला ही वाट गुचान ही वाट असो गुचान हां आणि नाही जा ही वाट टोकाव और तकटी पे चापने ही वाट गुचा ही वाट असा ही वाट सुनो का मका तो सर बागा बा हे एक सुंदर वीडियो किती असं किती आम्ही दक्षिणा अरे किंदरला लगा चेक कर ऊपर
दे तू हो चाटीला चुप रे इथं तर ए गाठी टिक्कर मारा दे लगी चले उतर सिचे पण अटके क्लास आहे एक दुलाव गाडी धरी कर डायरेक्ट टीवा ठुदलय तस गसत तेला नाही मारले येता बे लडकी राय तुला ना गसरो तुम काम बुडायला मार फोटो उठे उतरता काम हा ती समान पाहिला पुरे चेक ना ऊपर केंदान चेक हा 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 आता लंगला वाटला लगा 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 डाल दे उतरला उतर ए दुलक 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 हो यांची ते रोटी टाक दे जरा ना पाती बोला पाती बोला मारू मुठी मुठी मार पास लगा लगा मुठी मारा लगा लगा झुक पास येल नी दे दे दीना लगा टेंगा संग दे दे पट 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 हे पट हे पट हे पट हे दे दे जायचे इधर जाओ पता ना सो काय दीदी दीदी धर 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 लगा लगा एकला मारला आहे ती रो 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 सुरू दखते रे नी कत फुट माहिती
तीनटा मुसक दाबा 4 तक खायला ते जो नाही सांग टाकी रे वाजो या गोटी ना ए मार का दाबा कोडा वाटना जो बाते काय ते हुआ आहे जाफे जरा का हे बच्ची बाज बराच गरम गरम या नाही काला नाही केलं पाते गरम काका जा खोटा अर्थ नाही हाल मुसा लगा बाजा मुसाय ना नाही हाय रुट आहे ना हातो ए तो त्याला बोस एटा हम तो बोन का ला रा दर्द ले दर्द ना इधर रावे दर